नेवासा शहरामध्ये संचारबंदी लागू झालेली असतानाही काही नागरिक रस्त्यावर फिरत असल्यामुळे नेवासा तहसीलदार रुपेश सुराणा यांच्या हस्ते या नागरिकांना काठीचा प्रसाद खायला मिळालाय. सरकार वारंवार जनतेला आवाहन करतंय की कोरोना हा अतिभयंकर आजार असून या आजारापासून वाचण्यासाठी सरकारकडे कोणतीही लस किंवा उपचार अद्यापही उपलब्ध नाही. तरी नागरिकांनी हा संसर्ग रोखण्यासाठी आपण स्वतः घरात राहावं आणि सरकारला या कोरोना लढ्यामध्ये साथ द्यावी. पण सरकारच्या या आवाहनाला नेवासा आणि नेवासा शहरामध्ये काही नागरिकांनी हरताळ फासल्याचं दिसून येत आहे. या अनुषंगानं नेवासाचे तहसीलदार रुपेश सुराणा यांनी गणपती चौक येथे येत पोलीस ताफ्यासह रस्त्यावर निष्काळजीपणाने फिरणाऱ्या लोकांना चांगलाच काठीचा प्रसाद दिलाय. कोरोना आजार सामान्य जनता महत्वपूर्ण घेत नाहीये. सरकार वारंवार आवाहन करूनही ही जनता रोडवर येत असेल तरी या जनतेला समाजद्रोही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तरी नेवासेकर जनतेनं आणखीही कोरोना आजाराबद्दल गांभीर्य समजून घेऊन आपापल्या घरामध्ये बसून राहावं आणि सरकारी कामात हातभार लावावा. अन्यथा हा कोरोना भारत देशाला हानिकारक ठरेल. न्यूज रिपोर्टर मंगेश निकम, एस नाईन मीडिया, नेवासा. कुठे फिरताय? काही नाही म्हणजे मजा चालू आहे का? बघी साहेब काय उपाय कुठलाय तू? कोणत्या दवाखान्यात चाललाय? बाई चल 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 घरी राहायचा. चल चालू कर, चालू कर पटकन चाल. याच्याशिवाय सुधारणार. घरी राहा, सुरक्षित राहा, चाल.